Welcome student. In previous lecture we have completed the cell wall of eukaryotic cell, and today we will start with the next point of eukaryotic cell, and that is cell membrane. पहा, आधीच्या लेक्चर मध्ये आपण युकॅरियोटिक सेल शिकायला सुरुवात केली होती. युकॅरियोटिक सेल मध्ये सेल वॉल हा पार्ट आपण कंप्लीट केला आणि आजच्या लेक्चर मध्ये आपल्याला त्याचा दुसरा पार्ट कंप्लीट करायचा आहे, ज्याला आपण सेल मेम्ब्रेन असं म्हणतो. त्याला सेल मेम्ब्रेन म्हणतात, त्याला प्लाझ्मा मेम्ब्रेन पण म्हणतात आणि त्याला बायो मेम्ब्रेन पण म्हटलं जातं. सो दॅट सेल मेम्ब्रेन or plasma membrane is a thin part. That membrane is a thin, and that is quasi-fluid structure. It is quasi-fluid structure. So quasi-fluid means what? That means hydrophilic and hydrophobic. Hydrophilic means it lives on the water, and hydrophobic means it repel from the water. So that structure is known as a quasi-fluid. And this structure, which is a thin structure, quasi-fluid structure, that structure is present extracellularly and intracellularly. That is present extracellularly and intracellularly. पहा, प्लाझ्मा मेम्ब्रेन, युकॅरियोटिक सेलचा प्लाझ्मा मेम्ब्रेन शिकायला आपण सुरुवात केली आहे. आणि हा प्लाझ्मा मेम्ब्रेन कसा आहे तर थिन असणारं स्ट्रक्चर आहे, पातळ असं हे स्ट्रक्चर आहे. क्वाशी फ्लुइड आहे, म्हणजे हायड्रोफोबिक पण आहे आणि हायड्रोफिलिक पण आहे. हायड्रो म्हणजे वॉटर, फोबिक म्हणजे हेट करणं, आणि फिलिक म्हणजे लव्ज. म्हणजे हायड्रोफोबिक आणि हायड्रोफिलिक ह्याचं नेचर आहे, म्हणून त्याला आपण क्वाशी फ्लुइड म्हणतो. एक्स्ट्रासेल्युलरली आणि इंट्रासेल्युलरली ती प्रेझेंट असतं. आता एक्स्ट्रासेल्युलरली प्रेझेंट आहे म्हणजे काय तर दॅट इज प्रेझेंट अराउंड द प्रोटोप्लास्ट. म्हणजे समजा ही एखादी सेल आपण घेतली, ठीक आहे. ह्या सेलमध्ये हे न्यूक्लियस आहे, कारण ती कशी युकॅरियोटिक सेल आहे. न्यूक्लियस मध्ये न्यूक्लिओप्लाझम आहे, सेलमध्ये सेल सायटोप्लाझम आहे, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अशा सेल ऑर्गॅनेलिज आहेत, बरोबर. मग हा मेम्ब्रेन एक्स्ट्रासेल्युलरली प्रेझेंट असतो म्हणजे काय तर दॅट इज प्रेझेंट अराउंड द प्रोटोप्लास्ट. म्हणजे हे न्यूक्लिओप्लाझम, हे सायटोप्लाझम ह्यांच्या भोवती प्रेझेंट आहे, त्याला म्हणायचं एक्स्ट्रासेल्युलरली. आणि हा इंट्रासेल्युलरली प्रेझेंट आहे म्हणजे काय दॅट इज प्रेझेंट अराउंड द सेल ऑर्गॅनेलिज. म्हणजे समजा इथं एखादं गॉल्गी ॲपॅरेटस आहे असं कन्सिडर करा. ह्या गॉल्गी ॲपॅरेटसला सुद्धा काय प्रेझेंट आहे, हा मेम्ब्रेन प्रेझेंट आहे. मग ह्याला हा आतल्या बाजूला आहे, सो इट इज नोन ॲज अ इंट्रासेल्युलरली. दॅट सेपरेट द सेल ऑर्गॅनेली फ्रॉम सायटोसोल. सायटोसोल पासून ह्या ऑर्गॅनेली भोवती असणारा जो प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तो ह्या सायटोसोल पासून त्या सेल ऑर्गॅनेलीला वेगळा ठेवतो. लक्षात येते का? पहा, सेल मेम्ब्रेन हा थिन आहे, क्वाशी फ्लुइड आहे, म्हणजे तो वॉटर जवळ पण आणतो आणि वॉटर रिपेल पण करतो. एक्स्ट्रासेल्युलरली आणि इंट्रासेल्युलरली प्रेझेंट आहे. एक्स्ट्रासेल्युलरली म्हणजे हे न्यूक्लिओप्लाझम, हे सायटोप्लाझम ह्यांना बाउंड करून ठेवणार आहे, म्हणजे बाहेरच्या बाजूला आहे, म्हणून त्याला एक्स्ट्रासेल्युलरली म्हणतो. इंट्रासेल्युलरली म्हणजे काय तर हे जे काही सेल ऑर्गॅनेलिज आहेत त्याला सुद्धा काय तर मेम्ब्रेन आहे, त्याला सुद्धा प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणतात. आणि हा इंट्रासेल्युलरली प्रेझेंट झाला म्हणजेच तो सेल ऑर्गॅनेलीला सायटोसोल किंवा सायटोप्लाझम पासून काय करतो सेपरेट ठेवतो. ठीक आहे. नाव द थिकनेस ऑफ दॅट बायोमेम्ब्रेन इज अबाउट 75 एंगस्ट्रॉम. त्याचा थिकनेस किती आहे? थिकनेस इज 75 एंगस्ट्रॉम. त्याचा थिकनेस असतो 75 एंगस्ट्रॉम. ठीक आहे. आता लक्ष द्या थोडंसं. तीन आहे, क्वाशी फ्लुइड आहे, एक्स्ट्रासेल्युलरली प्रेझेंट आहे आणि इंट्रासेल्युलरली प्रेझेंट आहे, आणि थिकनेस आहे 75 एंगस्ट्रॉम.
आता ऍक्च्युअली हे जे काही मेम्ब्रेन आहे ह्या मेम्ब्रेनचं एक मॉडेल आपल्याला शिकायचंय की ज्या मॉडेलला फ्लुइड मोसॅक मॉडेल असं म्हटलं जातं. हे व्यवस्थित लर्न करा की मोस्टली ऍक्सेप्टेड मॉडेल ऑफ सेल मेम्ब्रेन. सेल मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर कसं आहे त्याच्यात ते एक्सप्लेन करणारं हे मॉडेल आहे. ह्या मॉडेलला म्हटलं जातं फ्लुइड मोसॅक मॉडेल. फ्लुइड म्हणजे काय? लिक्विड. मोसॅक म्हणजे काय की मोसॅक ह्या शब्दाचा अर्थ असा की मोसॅक टाईल्स आपण घरामध्ये वापरतो, मग त्याच्यावरती विशिष्ट असं डिझाईन नसतं. तसं ह्या मॉडेलमध्ये सुद्धा त्यातले जे प्रोटीन्स असतात हे प्रोटीन्स त्याच्यामध्ये मूव्ह होतात, त्यामुळे त्याला विशिष्ट पॅटर्न नसतो, म्हणून त्याला आपण फ्लुइड मोसॅक मॉडेल असं म्हणतो. मग आता आपल्याला स्टार्ट करायचंय फ्लुइड मोसॅक मॉडेल. फ्लुइड mosaic model. So this fluid mosaic model ह्याच्यावरती सेपरेट क्वेश्चन विचारतात with the help of diagram describe the fluid mosaic model of cell membrane or plasma membrane. So this is the most accepted model of cell membrane and it is proposed by Singer and Nicholson in 1972. Proposed by Singer and Nicholson in 1972. 1972 साली सिंगर आणि निकोल्सन नावाच्या सायंटिस्टनी हे प्रपोज केलेलं प्लाझ्मा मेम्ब्रेनचं फ्लुइड मोसॅक मॉडेल आहे. नाउ अकॉर्डिंग टू दीज सायंटिस्ट दॅट द सेल मेम्ब्रेन इज अ ट्रायलॅमेलार स्ट्रक्चर. सो according to these the cell membrane is a trilamellar. So what is mean by trilamellar? Tri means three, lamella means layer. That means that the cell membrane is made up of three layers. Out of that three layers, two are lipid layer and one is a protein layer. Is it clear? पहा, सेल मेम्ब्रेनचं फ्लुइड मोसॅक मॉडेल आपण शिकतोय. फ्लुइड मोसॅक मॉडेल कोणी आपल्याला सांगितलं तर 1972 साली सिंगर आणि निकोल्सन नावाच्या सायंटिस्टने हे आपल्याला सांगितलंय आणि हे मोस्टली ऍक्सेप्टेड मॉडेल आहे सेल मेम्ब्रेनचं. आणि हे दोन सायंटिस्ट काय सांगतायत तर हे जे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे हा प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे ट्रायलॅमेलार स्ट्रक्चर आहे. 3 लेयर पासून तयार झालेलं स्ट्रक्चर आहे. मग त्या 3 लेयर मध्ये 2 लेयर कशाचे असतात? लिपिडचे असतात आणि 1 लेयर कशाचा असतो तर तो लेयर असतो प्रोटीनचा असतो. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण पहिले 2 लेयर शिकायला सुरुवात करू तर लिपिड लेयर. सो दॅट सेल मेम्ब्रेन इज मेड अप ऑफ लिपिड बायलेयर. म्हणजे पहा आता लक्षात येते का लिपिडचे किती लेयर आहेत? 2 लेयर आहेत. अँड द लिपिड विच इज प्रेझेंट इन धिस सेल मेम्ब्रेन दॅट लिपिड इज अ फॉस्फोलिपिड. कुठलं लिपिड आहे त्याच्यामध्ये? फॉस्फोलिपिड. नाउ दिस इज द स्ट्रक्चर ऑफ दॅट फॉस्फोलिपिड. मीन्स this phospholipid is made up of one head and 2 tails. लक्षात येते का? बघा स्टेप बाय स्टेप पुढे जावा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ट्रायलॅमेलार स्ट्रक्चर आहे, 3 लेयर पासून तयार झालंय. कुठले 3 लेयर तर लिपिडचे 2 लेयर आणि प्रोटीनचा 1 लेयर. मग लिपिड 2 लेयर मध्ये म्हणून त्याला म्हणतात लिपिड बायलेयर म्हणतात. ठीक आहे. आणि कुठलं लिपिड प्रेझेंट आहे तर फॉस्फोलिपिड आहे. फॉस्फोलिपिडचं स्ट्रक्चर कसं आहे तर फॉस्फोलिपिडला 1 हेड आहे हा असा आणि 2 काय आहेत त्याला? टेल आहेत. नाउ द हेड्स ऑफ दॅट फॉस्फोलिपिड दॅट हेड्स आर पोलार अँड हायड्रोफिलिक हेड्स. ते कसे आहेत? पोलार हेड्स आहेत आणि हायड्रोफिलिक आहेत. हायड्रोफिलिक आहेत म्हणजे दे अट्रॅक्ट द वॉटर, दे लव्ह द वॉटर आणि त्यांच्यावरती काय आहे? पोलॅरिटी आहे. H2O H+ अँड OH- म्हणजे त्याला पोलॅरिटी आहे. आणि टेल्स आर नॉन पोलार.
and hydrophobic means they hate the water. Clear? कुठलं लिपिड प्रेझेंट आहे ते आता इथं लक्षात घ्या. ह्या दोन लेअरचा विचार करा. हा झाला एक लेअर लिपिडचा, हा झाला दुसरा लेअर लिपिडचा, म्हणजे लिपिडचे बायलेयर. कुठलं लिपिड प्रेझेंट आहे? फॉस्फोलिपिड. कसं स्ट्रक्चर आहे? एक हेड आहे, दोन टेल आहेत. मग इथं पण मी काय दाखवलंय? एक हेड दाखवलंय, दोन टेल दाखवलंय. एक हेड आहे, दोन टेल आहे. ठीक आहे. आता हेड कसं आहे म्हणून सांगितलंय? हेड हे हायड्रोफिलिक आहे, वॉटरला अट्रॅक्ट करणार आहे. आणि टेल्स मात्र कसे आहेत? हायड्रोफोबिक आहेत, म्हणजे वॉटर रिपेल करणारे. मीन्स दॅट फॉस्फोलिपिड दे आर एम्फीपॅथेटिक. हा जो शब्द आहे की नाही, फॉस्फोलिपिडला काय म्हटलं जातं? एम्फीपॅथेटिक. एम्फीपॅथेटिक. एम्फीपॅथेटिक म्हणजे काय पहा? हायड्रोफिलिक पण आहे हेड आणि तेल मात्र हायड्रोफोबिक आहे. ह्याला म्हटलं जातं एम्फीपॅथेटिक. ठीक आहे. आता पहा, लिपिड लेयर्स that are arranged in the two layer in a such a way that. आता ही अरेंजमेंट आपल्याला शिकायची कशी. ठीक आहे. आता आपल्याला हे लक्षात आलं, लिपिडचे दोन लेयर आहे. प्रेझेंट असणारं लिपिड हे फॉस्फोलिपिड आहे, की ज्या फॉस्फोलिपिडला एक हेड आहे जे हायड्रोफिलिक आहे आणि दोन टेल आहेत की जे कसे आहे? हायड्रोफोबिक आहे. नाव the lipid molecule, that means that phospholipid molecule, it is arranged in such a way that. आता हा लिपिडचे दोन लेयर आहेत. मग अरेंजमेंट कशी आहे? तर दॅट फॉस्फोलिपिड अरेंज इन सच अ वे दॅट देअर टेल्स आर फेसिंग टू ईच अदर. मीन्स लाईक दिस. दिस इज द फॉस्फोलिपिड 1, दिस इज फॉस्फोलिपिड 2. मीन्स these are the bilayer, lipid bilayer. So the tails of that phospholipid bilayer that are facing to each other, or the tails are sandwiched in between the heads of phospholipid. काहीही वाक्य रचना करा. The lipid layer are arranged in a, or lipid molecules are arranged in a such a way that the tails of both the layer they are facing to each other, or the tails are sandwiched between the heads. दोन्ही लेयरचे हेड कसे आहेत? बाहेरच्या बाजूला. आणि दोन्ही लेयरचे टेल्स मात्र कसे आहेत? दे आर सँडविच बिटवीन द हेड म्हणा किंवा दे आर फेसिंग टू ईच अदर म्हणा. अँड ड्यू टू धिस द टेल नेव्हर कम इन अ डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ द ॲक्वियस सराउंडिंग. टेल्स कसे आहेत? वॉटरला हिट करणार आहेत, म्हणून हे आतल्या बाजूला आहेत. त्यामुळं ते वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये कधीही येत नाही. ठीक आहे. ही झाली त्याची अरेंजमेंट. आता तिसरा लेयर आपल्याला शिकायला सुरुवात करायची, की जो तिसरा लेयर कशाचा आहे म्हणून सांगितलं मी तुम्हाला? प्रोटीनचा लेयर आहे. पहा. सो द प्रोटीन्स दे आर प्रेझेंट लाईक द आईसबर्ग्स इन द सी ऑफ लिपिड. जणू काही हे लिपिडचा एक समुद्र आहे आणि समुद्रामध्ये कसे आईसबर्ग्स असतात तसे तुम्हाला इथं मध्ये मध्ये असे प्रोटीन्स दिसतात. पहा, इथं दिसतील, असे असतील, हे प्रोटीन असेल, असे त्याच्यामध्ये काय असतात? प्रोटीन्स असतात. सो द प्रोटीन्स आर लाईक द आईसबर्ग्स, और दे आर द आईसबर्ग्स विच आर प्रेझेंट इन द सी ऑफ लिपिड. हा लिपिडचा समुद्र आहे आणि त्याच्यामधले प्रोटीन्स म्हणजे कोण आहेत? तर त्या समुद्रामध्ये असणारे आईसबर्ग्स आहेत. अँड नाऊ देर आर two types of proteins are present in this layer, lipid bilayer. One is known as an intrinsic protein, intrinsic protein, and another is known as a extrinsic protein. पहा, प्रोटीनचा तिसरा लेयर आहे. प्रोटीन कसे अरेंज झालेले आहेत? लाईक द आईसबर्ग्स इन द सी ऑफ लिपिड. द प्रोटीन्स कॅन चेंज देअर पोझिशन. हे मात्र लक्षात घ्या. प्रोटीन हे स्वतःची पोझिशन काय करू शकतात? चेंज करू शकतात. आणि हे प्रोटीन किती प्रकारचे आहेत? तर दोन प्रकारचे आहेत. एक प्रकार इंट्रिन्सिक आणि दुसरा एक्सट्रिन्सिक.
इंट्रिन्सिक ह्या शब्दाचा अर्थ काय, तर ते त्या फॉस्फोलिपिड बायलेयर मध्ये डीपली इन्सर्टेड आहेत. लक्षात घ्या, डीपली प्रेझेंट आहेत. सो दे ऑकर ऍट द डिफरंट डेप्थ ऑफ बायलेयर प्रेझेंट एंटायर द थिकनेस. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत प्रेझेंट असणारे जे प्रोटीन्स आहेत त्याला म्हटलं जातं इंट्रिन्सिक. म्हणजे तुम्हाला ते दोन्ही सरफेसनी दिसतील. लक्षात घ्या, कारण ते कसे आहेत, डीपली प्रेझेंट आहेत आणि ते एका आणि दुसऱ्या सरफेस थ्रू आउट द एंटायर थिकनेस जो आहे 75 एंगस्ट्रॉम हा जो त्याचा थिकनेस आहे त्या पूर्ण थिकनेसला ते प्रेझेंट आहेत. म्हणून त्याला ट्रान्स मेम्ब्रेन प्रोटीन असंही म्हटलं जातं. ट्रान्स मेम्ब्रेन प्रोटीन असंही त्याला म्हटलं जातं. का ट्रान्स मेम्ब्रेन म्हणायचं, तर ह्या सरफेस पासून ह्या सरफेस पर्यंत ते प्रेझेंट आहेत. त्याची जी काही टोटल थिकनेस आहे त्या टोटल थिकनेस मध्ये प्रेझेंट आहे. अँड सो दे फॉर्म्स द चॅनल फॉर द वॉटर. आणि त्यामुळं इकडून पाणी इकडे येऊ शकतं. सो दे फॉर्म्स द चॅनल फॉर द वॉटर. दॅट इज अबाउट द इंट्रिन्सिक प्रोटीन. नाउ द सेकंड टाइप इज नोन एज अ एक्सट्रिन्सिक प्रोटीन. आता दुसरा कुठला टाइप आहे, प्रोटीन दोन प्रकारचे. आता एक आपण शिकलो इंट्रिन्सिक. इंट्रिन्सिक ह्या शब्दाचा अर्थ काय झाला, की जे ह्या सरफेस पासून ह्या सरफेस पर्यंत थ्रू आउट थिकनेस मध्ये प्रेझेंट आहे आणि जे वॉटरसाठी चॅनल तयार करतात त्याला आपण इंट्रिन्सिक म्हणतो. आणि दुसरे आहे एक्सट्रिन्सिक. आता एक्सट्रिन्सिक ह्या शब्दाचा अर्थ काय, किंवा ह्याला पेरिफेरल प्रोटीन्स असंही म्हटलं जातं. तर हा एक सरफेस झाला प्लाझ्मा मेम्ब्रेनचा आणि हा दुसरा सरफेस झाला. तर ह्या सरफेसवरती सापडणारे लूजली प्रेझेंट असणारे जे प्रोटीन्स असतात they are present on the both the surface of the membrane and they are loosely bound to the membrane or loosely present in that both the lipid bilayer. That proteins are known as a extrinsic protein or they are also known as a peripheral protein. Now, we know that the plasma membrane's nature is a quasi-fluid. Now, that quasi-fluid nature of lipid enable the lateral movement of protein. आता हे क्वाशिफ्लुइड नेचर आहे त्याचं. क्वाशिफ्लुइड म्हणजे काय, हायड्रोफिलिक आणि हायड्रोफोबिक असे हे लिपिड आहेत. त्यामुळं दे अनेबल द लॅटरल मुवमेंट ऑफ प्रोटीन. लॅटरल साइडला प्रोटीनची मुवमेंट, कडेच्या बाजूला प्रोटीनची मुवमेंट ते होऊ देत नाहीत. This ability to move the protein within the membrane is termed as or is measured as fluidity of plasma membrane. हे लक्षात येते का? पहा काय सांगितलं मी इथं तुम्हाला, की साधारणतः ह्याच्यामध्ये आपण हे पाहिलं की हे लिपिड आहेत. ह्या लिपिडचं नेचर कसं आहे म्हणून पाहिलं तर लिपिडचं नेचर आहे ते आहे क्वाशी फ्लुइड आहे. क्वाशी फ्लुइड म्हणजे हायड्रोफिलिक पण आहे आणि हायड्रोफोबिक पण आहे. आणि हे क्वाशी फ्लुइड लिपिड मॉलिक्यूल प्रेझेंट असल्यामुळं लॅटरल मुवमेंट ऑफ प्रोटीन ही होऊ शकत नाही. आणि ही जी ॲबिलिटी आहे की लॅटरली ते जाऊ शकत नाही, दिस ॲबिलिटी टू मूव्ह विदिन द मेम्ब्रेन, हे लक्षात घ्या. म्हणजे फक्त ते कडेला नाही जाऊ शकत, दे मूव्ह विदिन द मेम्ब्रेन. The proteins move within the membrane. That ability is measured as fluidity of plasma membrane. लक्षात घ्या, लिपिड लेअर कसे आहेत, क्वाशी फ्लुइड आहेत. आणि क्वाशी फ्लुइड असल्यामुळं ते लॅटरल साइडला प्रोटीनची मुवमेंट होऊ देत नाही. मग प्रोटीनची मुवमेंट कशामध्ये होते, फक्त within the membrane. There is a movement of protein within the membrane and that is measured as a fluidity. आणि तिला आपण काय म्हणतो, फ्लुइडिटी म्हणतो. लक्षात ठेवा, ठीक आहे. तर हे मॉडेल खूप वेळेला तुम्हाला विचारलं जातं. सेल मेम्ब्रेन अल्सो शोज कार्बोहायड्रेट. आता जसं इथं लिपिड आणि प्रोटीन असतात तसं ह्याला अटॅच असून काय असतं तर कार्बोहायड्रेट सुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट असतं. आणि मग
प्रोटीन आणि लिपिडचा जो रेशो असतो, आता किती प्रोटीन प्रेझेंट असेल, किती लिपिड प्रेझेंट असेल, ह्याचा जर रेशो आपण पाहायला सुरुवात केली, हा रेशो प्रत्येकांच्या मध्ये वेगवेगळा असतो. समजा आपण ह्युमन बिंगचाच विचार केला तर ह्युमन बिंगच्या आरबीसीचा आपण विचार केला, तांबड्या पेशींचा विचार केला, तुमच्या लक्षात येईल की तांबड्या पेशीमध्ये अप्रॉक्सिमेटली 52% प्रोटीन असतं आणि 40% हे त्याच्यामध्ये लिपिड असतं. ठीक आहे, तर परत एकदा आपण हे पाहूयात. पहा, आपण प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन किंवा बायो मेम्ब्रेन शिकायला सुरुवात केलेली आहे. तर हा प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि हा सेल मेम्ब्रेन काय आहे, तर ते थिन असणारं क्वाशी फ्लुइड असणारं स्ट्रक्चर आहे. बरोबर आहे. कुठे प्रेझेंट आहे, तर एक्स्ट्रा सेल्युलरली पण आहे आणि इंट्रासेल्युलरली पण आहे. म्हणजे ते जे काही प्रोटोप्लास्ट आहे त्याच्या भोवती पण आहे आणि सेलमध्ये असणाऱ्या सेल ऑर्गॅनेलीच्या भोवती पण आहे, की जे त्या सेल ऑर्गॅनेलीला सायटोसोल पासून वेगळं ठेवतं. पुढचा पॉइंट मी सांगितला की ह्याचा हा जो थिकनेस आहे प्लाझ्मा मेम्ब्रेनचा तो आहे 75 एंगस्ट्रॉम. ठीक आहे. आता ऍक्च्युअली आपल्याला शिकायला सुरुवात करायची आहे फ्लुइड मोझॅक मॉडेल. पहा, फ्लुइड मोझॅक मॉडेल वरती जर तुम्हाला रायटिंग विचारलं तर कसं लिहायचं, तर फ्लुइड मोझॅक मॉडेल proposed by Singer and Nicholson in 1972 and it is most accepted model of cell membrane. निकोल्सन आणि सिंगर नावाच्या सायंटिस्टने 1972 साली आपल्याला हे सांगितलंय. आणि काय सांगितलंय मग त्यांनी, तर दॅट प्लाझ्मा मेम्ब्रेन इज अ ट्रायलॅमिलार. प्लाझ्मा मेम्ब्रेन 3 लेयरनी तयार झालाय. कुठले 3 लेयर? इट कंटेन्स 2 lipid layer and 1 protein layer. In that 2 lipid layers are present and 1 lipid layer. So, as there are 2 lipid layers are present, that 2 lipid layers are known as a lipid bilayer. Bi means 2. Lipid चे किती लेयर आहे? 2. म्हणून त्याला काय म्हणतात? lipid bilayer. ठीक आहे. Which type of lipid is present in that membrane? That is a phospholipid. So it is also known as a phospholipid bilayer. लक्षात घ्या, त्याला phospholipid bilayer म्हणतात कारण हे फॉस्फोलिपिड आहे. आता इथं आपण काय शिकलो की हे जे फॉस्फोलिपिड आहे, दॅट फॉस्फोलिपिड इज मेड अप ऑफ, हे फॉस्फोलिपिड आहे and that phospholipid is made up of 1 head and 2 tail. एक हेड आहे, 2 टेल आहेत. बरोबर. हेड इज अ पोलार हायड्रोफिलिक. हेड हे पोलार आहे, हायड्रोफिलिक आहे. आणि 2 टेल्स दे आर हायड्रोफोबिक अँड नॉन पोलार. ते कसे आहेत? हायड्रोफोबिक आहेत आणि नॉन पोलार आहेत. म्हणून फॉस्फोलिपिडला पुस्तकामध्ये आपल्या अँफिपॅथेटिक शब्द वापरलाय. लक्षात घ्या, अँफिपॅथेटिक म्हणजे हेड हायड्रोफिलिक आणि टेल हायड्रोफोबिक आहे म्हणून. ठीक आहे. आता लिपिड मॉलिक्यूल हा फॉस्फोलिपिड आहे, मान्य झालं की इथं पण फॉस्फोलिपिड आहे, इथं पण फॉस्फोलिपिड आहे. मग हे दोन्ही फॉस्फोलिपिड कसे मॅनेज झालेले आहेत किंवा कसे अरेंज झालेले आहेत, तर लिपिड मॉलिक्यूल अरेंज इन अ 2 लेयर्स. 2 लेयर मध्ये हा फॉस्फोलिपिड अरेंज झालाय इन सच अ वे दॅट, कशा पद्धतीने अरेंज झालेले आहेत, तर टेल्स ऑफ बोथ द लेयर दे फेसिंग टू इच अदर. दोन्हीही फॉस्फोलिपिडचे टेलची तोंड एकमेकांकडे आहेत किंवा दे आर सँडविच इन द हेड्स ऑफ फॉस्फोलिपिड. हे टेल्स हे हेड्स मध्ये, हेड्स दोन्ही साईडला 2 हेड्स आहेत आणि ते आर सँडविच इन बिटवीन द हेड्स. हेड्स मध्ये ते सँडविच झालेले आहेत आणि त्यामुळं हे दोघांचेही हेड जे की हायड्रोफोबिक, दोघांचेही टेल जे की हायड्रोफोबिक आहेत, ते दोन्ही कसे आहेत? प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या आतल्या साईडला आहेत. सो दे नेव्हर कम इन डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ ऍक्वियस सराउंडिंग. त्यामुळं ते दोन्हीही ऍक्वियस सराउंडिंग म्हणजे पाण्याच्या संपर्कामध्ये येत नाहीत, बिकॉज दे आर प्रेझेंट टुवर्ड्स द इनर साइड. ठीक आहे. हे झालं फॉस्फोलिपिड बद्दल. खूप सोपं आहे, अवघड त्याच्यामध्ये काही नाहीये. मग आता त्याच्यानंतर प्रोटीन एक्सप्लेन करा. 2 लेयर एक्सप्लेन करून झाले. प्रोटीन बद्दल सांगा की प्रोटीन्स आर आइसबर्ग्स
इन द सी ऑफ लिपिड. लिपिडच्या समुद्रामध्ये प्रोटीन हे आईसबर्ग्स आहेत. नाव दॅट प्रोटीन्स कॅन चेंज देअर पोझिशन. ते मात्र कसे फिरतेत, त्यांची पोझिशन ते बदलू शकतात. मग किती प्रकारचे प्रोटीन आहेत? 2. कुठले 2? हा एक प्रकार आहे, ह्याला आपण इंटिग्रल प्रोटीन म्हणतो किंवा इंट्रिन्सिक प्रोटीन म्हणतो. आणि हे दुसरे मी दाखवलेले आहेत त्याला एक्सट्रिन्सिक प्रोटीन म्हणतात किंवा पेरिफेरल प्रोटीन म्हणतात. हे जे इंट्रिन्सिक प्रोटीन आहे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे, हे डीपली सिच्युएटेड आहेत, खोलवर बसलेले प्रोटीन्स आहेत. आणि त्याचा जो थिकनेस आहे त्याच्या ह्याचा प्लाझ्मा मेम्ब्रेनचा, तर ह्या एंटायर थिकनेस मध्ये ते प्रेझेंट आहेत. म्हणजे तुम्हाला ह्या सरफेस पासून ह्या सरफेस पर्यंत गेलेले ते दिसतात. म्हणून ह्याला ट्रान्स मेम्ब्रेन प्रोटीन असंही आपण म्हणतो. ठीक आहे. आणि हे प्रोटीन काय काम करतात, तर इट फॉर्म्स अ चॅनल फॉर द वॉटर. पाणी हे इकडून इकडं ह्या प्रोटीन मधून येऊ शकतो. सो इट फॉर्म्स द चॅनल फॉर द वॉटर. आणि दुसरे प्रोटीन ह्याच्यामधले मी कुठले सांगितले, तर हे एक्सट्रिन्सिक प्रोटीन आहेत. ते मात्र लूजली अरेंज झालेले असतात, फार खोलवर ते गेलेले नसतात. आणि ते प्रोटीन तुम्हाला ह्या सरफेसला दिसतील, ह्या दिसतील, इकडे दिसतील, अशा दोन्ही सरफेसला तुम्हाला ते दिसतात. ठीक आहे. हे झालं प्रोटीन्स बद्दल. आता पुढचा पॉइंट मी सांगितला की लिपिडचं नेचर कसं आहे, क्वाशी फ्लुइड आहे, बरोबर आहे की नाही. मग हे क्वाशी फ्लुइड असल्यामुळं ते जे काही प्रोटीन्स असतात ह्या प्रोटीनला ते लॅटरल मुवमेंट करू देत नाहीत. पण त्यांची मुवमेंट कुठं होऊ शकते, तर विदिन मेम्ब्रेन. प्रोटीन्स मूव विदिन द मेम्ब्रेन. आणि प्रोटीन जे त्या मेम्ब्रेन मध्ये फिरतात त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला त्या प्लाझ्मा मेम्ब्रेनची फ्लुइडिटी असं म्हटलं जातं. आता हा आणि प्रोटीन आणि लिपिडचा रेशो जर तुम्ही बघितला, काही प्रोटीन लिपिड बरोबर कार्बोहायड्रेट पण प्लाझ्मा मेम्ब्रेन मध्ये प्रेझेंट असतात. हे वाक्य लक्षात ठेवा. आणि प्रोटीनचा आणि लिपिडचा रेशो हा प्रत्येक सेलमध्ये डिफरंट असतो, व्हॅरी असतो. पण ह्युमन बिंग मध्ये जर आपण पाहिलं तर ह्युमन बिंगच्या ज्या आरबीसीज आहेत, तांबड्या पेशी रक्तातल्या ज्या आहेत, त्याच्यामध्ये लिपिड आणि प्रोटीनचा रेशो जर तुम्ही बघितला तर प्रोटीन हे प्रेझेंट आहेत साधारणतः 52%. आणि लिपिड किती प्रेझेंट असतात, तर ते असतात 40%. लक्षात आलं. हा त्याच्यातला रेशो आहे. तर आज आपल्याला हे भरपूर झालं. प्लाझ्मा मेम्ब्रेनचं फ्लुइड मोझॅक मॉडेल खूप वेळेला परीक्षेत विचारलं जातं. ते व्यवस्थित लर्न करा. नाही समजलं तर व्हिडिओ एकदा, दोनदा, तीनदा बघा, म्हणजे ते तुम्हाला क्लिअर होईल. ठीक आहे. तर आज आपण इथं